नमस्कार, मी लतिका नितेश जाधव. मुक्काम पोस्ट कणकवली या आपल्या आवडत्या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. तर आपण लागणार ह्यासाठी साहित्य बघूया. जवळा घेतलाय, हा भिजत ठेवून घेतलाय मी, सुका जवळा. त्यानंतर ठेचे लसूण, कोथिंबीर, 2 ते 3 कोकम, कांदा, 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून घेतले आहेत मी, तेल, चवीनुसार मीठ आणि ह्यात हळद, लाल तिखट आणि आपला घरचा गरम मसाला लागणार. भिड्याचा तवा घेतलाय मी, हा तापत ठेवते. यात मी 1.5 डाव तेल गरम करत ठेवते. तेल तापलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं. आता आपण हे बारीक चिरलेला कांदा आहे, कांदा व्यवस्थित शिजवायचा आपल्याला. कांदा व्यवस्थित शिजलेला आहे, मऊ पडलेला आहे कांदा आपला. आपण हे सगळं मंद आचेवर करतो, गॅस फास्ट करायचा नाही आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. हळद अर्धा चमचा, अर्धा छोटा चमचा टाकायचा आहे. मी 1 चमचा तिखट टाकते, 1 ते 1.5 चमचा. तुम्ही तुमच्या जसं तिखट खाता तसं तुम्ही टाकू शकता. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता जवळा टाकणार आहे आपला. बारीक गॅस करायचा आता जवळा परतताना. आता आपण गरम मसाला टाकते मी, अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा. चवीनुसार मीठ, मी ते 1 चमचा टाकलं मीठ, 1 छोटा चमचा माझा. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. पाण्याचा हापका मारायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, चारी बाजूने व्यवस्थित. ही कोकम टाकते मी आता. तुम्ही घरात आमसूल असेल तर आमसूल सुद्धा टाकू शकता कोकमांच्या ऐवजी. आता आपल्याला एक 5 ते 7 मिनिटांसाठी एक वाफ काढायला ठेवायची आहे. जवळा लगेच शिजतो,
सो 5 ते 7 मिनिटासाठी मला एक वाफ करायला व्हायचे. पाच ते 7 मिनिटं झालेली आहेत. व्यवस्थित जवळासुद्धा आपला शिजलेला आहे. मस्त वास सुटला आहे जवळाचा छानपैकी मला झालेला आहे. आता ह्याच्यावर आपण मस्तपैकी कोथिंबीर पसरूया आणि आता आपण हा एका बाउलमध्ये काढून घेऊया. व्यवस्थित झालेला आहे. तयार आहे आपला हा जवळा. तुम्ही नक्की घरी करून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंटनी सांगा. आणि ही व्हिडिओ माझी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि ही व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.